नमस्कार. आजच्या व्हिडिओमध्ये आपण हे केळ्यांपासून पौष्टिक असे मोदक कसे करायचे ते बघणार आहोत. आपण उकडीचे मोदक नेहमीच करतो, पण प्रसादासाठी म्हणा किंवा नैवेद्यासाठी म्हणा आपल्याला असे वेगवेगळे मोदकाचे प्रकार बनवावे लागतात. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्याशी मस्त अशी ही केळ्यांच्या मोदकाची पौष्टिक अशी रेसिपी शेअर केलेली आहे. त्यामुळे व्हिडिओ संपूर्ण बघा. खूप मस्त असे मोदक तयार होतात. ते कसे करायचे ते आता बघूया. तर इथं मी 4 केळी घेतलेली आहेत. केळी पूर्ण पिकलेली घ्या. आणि त्याच्यापैकी 2 केळी आहेत तर त्याची मी सालं काढून घेणार आहे. तर दोन्ही केळ्यांची मी सालं काढून घेतलेली आहेत. आणि आता मी इथं हा चॉपर घेतलेला आहे आणि चॉपरमध्ये एक एक केळं जे मी छोटं छोटं कट करून याच्यामध्ये ॲड केलेलं आहे. तर एक एक केळं असं छोटं छोटं कट करून याच्यामध्ये ॲड करायचं आहे. तर दोन्ही केळी मी इथं कट करून घेतलेली आहेत. आणि याच्यामध्ये मी अर्धा कप हा गूळ घालणार आहे. किसलेला गूळ अर्धा कप घालायचा आहे. तर केळी वापरतोय, गूळ वापरतोय, त्याच्यामुळे हे एकदम पौष्टिक असे मोदक होणार आहेत. आणि हे मस्त असं चॉप करून घ्यायचं, म्हणजे केळी आणि गूळ मस्त असे एकत्र होतील आणि याची मस्त अशी पेस्ट तयार होईल. तर परफेक्ट अशी पेस्ट तयार झालेली आहे. हे बघा. तर आता पुढची कृती बघूया. तर एक पॅन मी गरम करत ठेवलेला आहे. गॅसची फ्लेम स्लोच ठेवायची आहे. 1 चमचा तूप घातलेला आहे. आणि याच्यामध्ये मी थोडे ड्रायफ्रूट्स आहेत तर ते कुटून इथं वापरलेले आहेत. तुम्ही मिक्सरला पण फिरवून वापरू शकता. याच्यामध्ये मी काजूगर, बदाम दोन्ही प्रकारचे मनुका असं वापरलेलं आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे इथं ड्रायफ्रूट्स वापरू शकता. त्यांची क्वांटिटी पण जास्त ठेवू शकता. तुपामध्ये ड्रायफ्रूट्स चांगले परतवून घ्यायचे आणि नंतर मग ही केळ्याची आणि गुळाची पेस्ट घालायची. ती पण चांगले परतवून घ्यायची. गॅसची फ्लेम स्लोच ठेवायची आहे. आणि ह्याला एक चांगली अशी उकळी आली की नंतर मग याच्यामध्ये मी डेसिकेटेड कोकोनट घातलेलं आहे पाऊण कप. आणि ते पण याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. थोडीशी वेलची पूड पण घातलेली आहे. आणि आता हे सगळं छान अगदी एकत्र करून घ्यायचं आहे. याचा मस्त असा गोळा होईपर्यंत अगदी 1 ते 2 मिनिटांमध्येच याचा मस्त असा गोळा इथं तयार होतो. तर हे आपलं मोदकाचं स्टफिंग आहे ते तयार होत आहे. तर बघू शकता मस्त असा छान असा याचा गोळा तयार झालेला आहे. आणि तो पॅनला सोडायला लागला की समजायचं की आपलं हे स्टफिंग इथं रेडी झालेलं आहे. गॅसची फ्लेम बंद करायची आणि हे जे मिश्रण आहे ते गार करण्यासाठी ठेवून द्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता मस्त असं हे मिश्रण पॅनला सोडत आहे, म्हणजे परफेक्ट इथं आपलं हे मिश्रण तयार झालेलं आहे. आता पुढची कृती बघूया. पुन्हा मी 1 चमचा तूप आहे ते गरम करत ठेवलेला आहे. गॅसची फ्लेम स्लोच ठेवायची. आणि हा 0 नंबरचा म्हणजे चिरोटी रवा आहे तो घेतलेला आहे 1 कप. आणि तो आपल्याला या तुपामध्ये छान अगदी परतवून घ्यायचा आहे. तुम्ही इथं तुपाची क्वांटिटी वाढवू शकता. आणि मंद गॅस फ्लेमवर सतत मिक्स करत 10 मिनिटं तरी आपल्याला हा छान परतवून घ्यायचा आहे, त्याचा सुरेख असा वास सुटेपर्यंत. तर चिरोटी रवाच इथं वापरायचा आहे. रेग्युलर शिऱ्याचा रवा वगैरे वापरू नका. चिरोटी रवाच वापरा. किराणा मालाच्या दुकानामध्ये आरामात मिळतो. तर जोपर्यंत रवा भाजतोय तोपर्यंत आपण पुढची कृती करून घेऊया. तर पुन्हा मी चॉपर घेतलेला आहे. याच्यामध्ये 2 केळी जी उरलेली होती ती मी इथं छोटी छोटी कट करून घेतलेली आहेत. आणि याच्यामध्ये पुन्हा मी अर्धा कप गूळ घातलेला आहे. जशी केळी लागत आहेत तशीच आपल्याला इथं वापरायची आहेत. समजा अगोदर तुम्ही ही पेस्ट वगैरे करून ठेवले तर ती पेस्ट काळी पडण्याची शक्यता असते. त्यामुळे लागेल त्यावेळीच आपल्याला चॉपरमध्ये केळी फिरवून घ्यायची आहे. आणि चॉपरमध्ये मी छान अगदी हे मस्त असं फिरवून घेतले आणि याची मस्त अशी पेस्ट करून घेतलेली आहे. बघू शकता गूळ आणि केळी मस्त अगदी एकत्र झालेली आहेत. आता इथं जो आपण रवा भाजत ठेवलेला आहे तो पण मस्त अगदी खरपूस मस्त छान भाजून झालेला आहे. त्याचा मस्त असा सुगंध सुटायला लागला की रवा काढून घ्यायचा आणि पुन्हा 1 चमचा तूप घ्यायचं. पुन्हा गॅसची फ्लेम स्लोच ठेवायची आहे आपल्याला. आणि याच्यामध्ये आपल्याला आता जी मगाशी आपण केळ्याची आणि गुळाची पेस्ट करून ठेवलेली आहे ती ॲड करायची आहे. खूप मस्त असे चवदार असे हे मोदक तयार होतात घरात उपलब्ध असलेल्या साहित्यामध्ये. आणि ही परतवून घ्यायची तुपावरती पेस्ट. आणि याच्यामध्ये मी अर्धा कप दूध घातलेला आहे. आणि दूध पण याच्यामध्ये छान अगदी मिक्स करून घ्यायचा आणि याला एक उकळी येऊ द्यायची. इथं मी डेसिकेटेड कोकोनट वापरलं आहे. समजा तुमच्याकडे नसेल तर ओलं खोबरं तुम्ही तुपावर हलकं परतवून घेऊन ते पण इथं तुम्ही स्टफिंगसाठी वापरू शकता. याला हलकी एक उकळी आली की मगाशी जो आपण भाजून ठेवलेला रवा आहे तो याच्यामध्ये ॲड करायचा आहे आणि छान अगदी एकत्र करून घ्यायचा आहे. गॅसची फ्लेम स्लोच ठेवायची आहे आणि आपल्याला हे मस्त असं एकत्र करून घ्यायचे रवा आणि बाकीचं मिश्रण. तर रवा आपल्याला याच्यामध्येच आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. पण मला थोडंसं हे घट्टसर वाटलं म्हणून मी अजून
अर्धी वाटी म्हणजे हाफ कप मी एवढं इथं दूध ॲड केलेलं आहे. म्हणजे एकूण मी पाऊण कप इथं दूध वापरलेलं आहे. तुम्ही इथं पाऊण कप ते 1 कप दूध वापरू शकता, कारण आपल्याला रवा इथं शिजवून घ्यायचा आहे, पण खूप जास्त पातळ पण नाही. आणि याच्यावर झाकण ठेवून मी 2 मिनिटाची मंद गॅसवर याला वाफ दिलेली आहे. चिरोटी रवा असल्यामुळे तो पटकन शिजतो. 2 मिनटं झालेली आहेत. मस्त रव्याला वाफ बसलेली आहे. रवा परफेक्ट असा इथं शिजलेला आहे. हे बघा, चिरोटी रवा आहे त्यामुळे तो पटकन शिजतो. तर रवा आपला इथं मस्त असा शिजून तयार झालेला आहे. आता मी तो एका प्लेटवर काढून घेते. एका ताटामध्ये हे काढून घ्यायचं मिश्रण. गरम आहे म्हणून थोडंसं पेल्याच्या साहाय्याने मी हे याच्या गुठळ्या मोडून घेते. आणि नंतर मग थोडंसं गार झालं की याला मळून घ्यायचं आहे. तर मळताना तुम्हाला समजा हे मिश्रण थोडं घट्ट वाटलं तर इथं तुम्ही 1 ते 2 चमचे दुधाचा वापर करू शकता आणि याचा एक मस्त असा गोळा करून घ्यायचा आहे. हे बघा, परफेक्ट असा इथं गोळा तयार झालेला आहे. आणि मगाचं जे स्टफिंग आहे ते पण आता मस्त असं गार झालेलं आहे. मुलांसाठी फार पौष्टिक असे हे मोदक आहेत, तर नक्की करा. तर इथं मी एक साचा घेतलेला आहे मोदकाचा आणि याच्यामध्ये आपण आता मोदक करून घेणार आहोत. तर सणावाराला घरामध्ये केळी भरपूर उरतात, तर त्यांचं काय करायचं असा पण प्रश्न पडतो. तर त्यावेळी तुम्ही ही रेसिपी करू शकता. तर पिकलेल्या केळ्यांची किंवा उरलेल्या केळ्यांपासून सुद्धा ही रेसिपी खूप छान तयार होते. थोडंसं मिश्रण मी या साच्यामध्ये घातलेलं आहे आणि त्याचं मस्त असं दाबून घेतलेलं आहे, जेणेकरून मोदकाचं टोक आहे ते खूप छान येईल. तर थोडंसं मिश्रण घ्यायचं आणि आधी टोकाच्या बाजूने छान दाबून घ्यायचं. आणि जसं आपण उकडीचा मोदक भरतो तसाच हा सेम मोदक भरून घ्यायचा आहे. साईडने पूर्ण आपल्याला हे रव्याचं मिश्रण भरून घ्यायचं आहे आणि मध्ये जे आपण स्टफिंग केलेलं आहे ते फिलिंग म्हणून इथं वापरायचं आहे. साईडने छान अगदी प्रेस करून घ्यायचं, म्हणजे मोदकाचा आकार आहे तो खूप छान येतो. आपलं बघा, रव्याचं सारण मस्त परफेक्ट झालेलं आहे, त्यामुळे ते साच्यामध्ये परफेक्ट बसत आहे. खूप जास्त पातळ केलं तर ते तेवढं छान बसणार नाही किंवा मोदकाचा आकार आहे तो छान येणार नाही. तर पूर्ण असा रव्याचं सारण पूर्ण भरून झाल्यानंतर मग आपल्याला हे स्टफिंग याच्यामध्ये भरायचं आहे. हे बघा, स्टफिंगची चव पण खूप अप्रतिम लागते. नक्की करून बघा, कारण तुपामध्ये केळी जेव्हा आपण परतवतो तेव्हा त्याची चव आहे ती खूप छान येते. आणि नंतर मग याला पॅक करून घ्यायचं आहे. तर एवढ्या ज्या प्रमाणामध्ये माझे बरोबर 23 मोदक झालेले होते, म्हणजे बरोबर 21 मोदकांसाठी हे परफेक्ट प्रमाण आहे. खूप छान मोदक तयार होतात. तुम्ही ज्याला द्याल ना त्याला नक्कीच आवडतील. चव तर फार सुंदर लागते. आणि साचा उघडून घ्यायचा आहे आणि तुम्ही बघू शकता किती सुंदर असा हा मोदक इथं तयार झालेला आहे केळ्यांचा. तर बघू शकता छान अगदी मोदक हा केळ्यांचा इथं तयार झालेला आहे. फ्रीजशिवाय हे मोदक 2 दिवस टिकतात आणि फ्रीजमध्ये साधारणतः 5 ते 6 दिवस हे मोदक टिकतात. तर मस्त बघू शकता छान अगदी असा हा मोदक तयार झालेला आहे. तर अशाच प्रकारे मी सगळे मोदक करून घेतलेले होते. हे बघा, सगळे मोदक इथं तयार झालेले आहेत. बरोबर 23 मोदक इथं झालेले होते. तर बाप्पाच्या नैवेद्यासाठी पौष्टिक अशी ही मोदकाची सुंदर अशी रेसिपी आहे, घरगुती उपलब्ध असलेल्या साहित्यामध्ये आणि झटपट होणारी. तसा जास्त वेळ या मोदकांना करायला लागत नाही. खूप छान असे मोदक हे झालेले आहेत, अतिशय पौष्टिक. तर नैवेद्यासाठी तुम्ही हे मोदक करू शकता किंवा पानावर गोडाचा पदार्थ म्हणून सुद्धा हे मोदक तुम्ही करू शकता. खूप छान मोदक हे तयार होतात. रेसिपी नक्की ट्राय करा आणि तुम्ही हे मोदक केल्यानंतर ते कसे झाले ते कमेंट्समध्ये मात्र नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास त्याला लाईक करा, शेअर करा. थँक्यू.